नमस्कार, मास्टर रेसिपीज मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। साबुदाणा वडा आपण खातो, आवडीने खातो, सगळ्यांना आवडतो। माझा तर फेवरेटच आहे म्हणजे साबुदाणा इन एनी फॉर्म। तर हा साबुदाणा वडा कधी मधून असा जाड होतो, आतमधला भाग लुसलुशीत असतो, कच्चा लागतो, म्हणून त्यावर एक उपाय शोधला आहे आणि त्याचं नाव दिलं आहे साबुदाणा थालीपीठ वडा। चला करूया। त्यासाठी आपण पहिले बटाटा जो आहे तो किसून घेऊ, जमलं तेवढा जाड आणि नाही तर बारीक केला तर जास्त उत्तम। एवढा हा बटाटा व्यवस्थित जो आहे मॅश करून घ्यायचा। त्यामध्ये दाण्याचा कूट, जसा एक मोठा बटाटा असेल तर अर्धी वाटी दाण्याचं कूट यामध्ये आपण घालू। हिरवी मिरची चवीनुसार, कोथिंबीर चालत असेल तर आमच्या नागपुरात कोथिंबीर चालते, आम्ही टाकू। लिंबाचा रस, आणि रात्रभर भिजवलेला साबुदाणा। जेवढा बटाटा त्याच्यात थोडा जास्त साबुदाणा। बाइंडिंगसाठी आपण थोडंसं भगरीचं पीठ आपण घातलं आहे आणि जिरे, आणि हे सगळं झाल्यावर चवीनुसार मीठ आणि थोडी साखर। याला आता व्यवस्थित एकजीव आपल्याला करायचं आहे। आणि तळण्यापूर्वी माझा प्रिय मित्र असं म्हणणार नाही मी आता, आपला सर्वांचा प्रिय मित्र फ्राय पावडर। कारण फ्राय पावडर टाकली की तेल होतं पातळ, आणि तेल पातळ झाल्यावर त्यामध्ये जो पदार्थ आपण तळतो तो अर्थातच तेल कमी पितो। याच्याबद्दल सविस्तर माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। फ्राय पावडर आणि काय मॅजिक फिल्टर या दोघांची जोडी आहे बघा। साधारण पोळीच्या आकाराचा किंवा पोळी, छोटी पोळी जी असते त्या आकाराचा हा करून घ्यायचा। आणि हे थालीपीठ जेव्हा आपण कढईत टाकतो तर सोपं जावं म्हणून मी एक तुम्हाला आयडिया सांगतो की हे असं करायचं आणि थालीपीठ जे आहे हे यावर घ्यायचं आणि नंतर हलक्या हाताने अशी मस्त भाजलेली मिरची, दही आणि थालीपीठ। तर अशा प्रकारे हे थालीपीठ तयार झालं आहे। सुख म्हणजे नक्की काय असतं? हेच असतं हो, आवडतं खाणं, आवडत्या लोकांना भेटणं, आवडत्या वातावरणात राहणं, आवडतं काम करणं, हे सुख असतं। आणि हे सुख सतत करत राहा, म्हणजेच पाहत राहा मास्टर रेसिपीज। लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा। आणि हा साबुदाणा वडा थालीपीठ किंवा साबुदाणा थालीपीठ वडा खायला आपल्याकडे आज एक पाहुणे आले आहेत। आपण त्या पाहुण्यांना खाऊ घालू आणि त्यांना विचारू की त्यांना कसं काय वाटलं हे। आणि या ज्या पाहुण्या आहेत या अमेरिकेत असतात, गेल्या कित्येक वर्षापासून आहेत त्या, आणि त्या मास्टर रेसिपीजच्या रेग्युलर व्ह्यूवर आहेत। आपण त्यांना बोलूयात। हाय, मजेत, कशा आहात तुम्ही? मस्त। म्हटलं आज मी बढिया, एकदम मस्त। तुम्ही
एक तर नेहमी रेसिपीज बघता, आज नेमका तुम्ही इथे आल्या होत्या, म्हटलं तुम्हाला एक नैवेद्य दाखवावं, कारण शेवटी तुम्ही मंडळीच देव आहात आमची. हो, नाही तर काय. जर मायबाप प्रेक्षक नसतील तर मग हे दाखवायला अर्थ काय. मी तुम्हाला नेहमी फॉलो करते आणि तुम्हाला असं प्रत्यक्ष बघून मला फार आनंद झाला. आणि माझा आवडता साबुदाणा वडा. क्या बात आहे. काय थालीपीठ वडा. हां, थालीपीठ वडा ट्राय करते. वाव, कुरकुरीत झालेला आहे. मस्त, खूप छान. कॅमेरा समोर म्हणून असं नको म्हणून. नाही, खरंच छान झालेलं आहे. कारण की मी जेव्हा पण वडा बनवते तेव्हा आतनं तो असा चिकट होतो आणि जरी बाहेरनं असा क्रिस्पी वाटला तरी आतनं मला कधीच जमत नाही. पण मी ही नक्की रेसिपी ट्राय करेल घरी. मला खरंच फार छान वाटली. तुम्ही पण ट्राय करा. क्या बात आहे. चला, थँक्यू. थँक्यू.